लक्षात घ्या, एखाद्या गोलंदाजाने फेकी गोलंदाजी केली, त्या गोलंदाजाला 5 रनची पेनल्टी आणि तो गोलंदाज, तो बॉलर संपूर्ण स्पर्धेमध्ये बाद होईल आणि अंपायर डायरेक्ट नो देणार आहे, कोणतीही अगोदर सूचना दिली जाणार नाही आहे, रिव्ह्यू वगैरे काही नसणार आहे याची नोंद घ्यायची, कोणत्याही प्रकारचा रिव्ह्यू दिला जाणार नाही, यदा कदाचित अगदी पंचांना अडथळा निर्माण झाला निर्णय देण्यास, त्यावेळेला जर मदत मागितली आणि अँगलमध्ये जर दाखवला तरच तो दिला जाईल, नाही तर मुख्य पंचांचा जो निर्णय असेल तोच फायनल असेल. बॉल फुटल्यावर देखील जी क्रिया झाली आहे तीच क्रिया कायम असेल, म्हणजे आउट झाला तर आउट, सिक्स गेला तर सिक्स, फोर गेला तर फोर, एक रन असेल तर एक रन, डॉट बॉल असेल तर डॉट बॉल. 5 ओवरची मॅच असेल, लक्षात घ्या संपूर्ण 5 ओवरमध्ये 2 प्लेयर तुम्हाला सर्कलच्या आतमध्ये ठेवावे लागतील, याची 2 प्लेयर 5 ओवर सर्कलच्या आतमध्ये ठेवायचे याची नोंद घ्यायची. पंकज गोंधळे यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे. आम्ही त्यांचे फॅन झालो कधी, तर लगातार जे 5 षटकार खेळले आणि 6व्या षट चेंडूवर त्यांनी अगदी प्लेट केला, तर खरोखर त्या दिवशी तुमचे सलामीची जोडी मैदानाच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहायला मिळते. एका बाजूला आमिर दाफेदार आणि त्यांच्या जोडीला जर पाहिलं तर उबेद खान, ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळते. मी रॉयल स्टनर मीरा रोडसाठी जोडी पाहायला मिळते. दुसऱ्या बाजूला मुमरा ही देखील क्रिकेटची एक पॉवर हाऊस राहिली आहे. अगदी फैयाज भाई यांच्यापासून सुरुवात केली तर खूप सारे क्रिकेटर जरूर दिलेले आहेत मुमऱ्याने, आणि मुमऱ्याने एक जबरदस्त कॉमेंटेटर देखील दिला आहे, जे आज आमच्याबरोबर कॉमेंट्री बॉक्समध्ये असतील, शहजाद शेख. चला जाऊयात मॅचच्या दिशेने. माझ्या बरोबरीने शहजाद शेख हे देखील जसजसा वेळ मिळेल तसे जुडले जातील. आजचा पहिला दिवस पावसाळी क्रिकेट, टेनिस बॉलचा बॅट आणि टेनिस बॉल मॅन करून ठेवला जाईल पुढील 4 महिने, आणि सर्वांच्या हातामध्ये जर पाहिलं तर खास पावसाळ्यासाठी रंगवण्यात आलेल्या बॅट बाहेर काढल्या जातील. रबरचा बॉल जो खास पावसाळ्यामध्ये खेळला जातो तो बॉल मात्र आता पुढील 4 महिने त्याचा बोलबाला आपल्याला पाहायला मिळेल. पूर्वी जर पाहिलं तर तो रबरचा जो बॉल आहे लाल रंगाचा असायचा, आता अलीकडच्या कालावधीमध्ये जर पाहिलं तर तो सफेद रंगाचा येताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि या बॉलचं क्रिकेट थोडंसं वेगळंच असतं शहजाद भाई, रबर बॉलचं क्रिकेट ज्यावेळेला आपण खेळतो ना. दोन्ही टीमला विनंती आहे, 12वा खेळाडू बॉल सिक्सर हा हा ये पन्नास सांगा.
या स्पर्धेसाठी सिक्सरच्या बॉलचा केतनभाई सेठ यांच्या माध्यमातून सिक्सरचा बॉल या स्पर्धेमध्ये यूज केला जातोय, त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि घेऊन जातोय तुम्हाला या स्पर्धेकडे, या हंगामातील पहिल्या वहिल्या मोठ्या पावसाळी क्रिकेटच्या स्पर्धेकडे. आणि अपेक्षा करूयात वरुण राजाकडे, तू देखील बरस पुढील 3 दिवस आम्हाला पावसातलं क्रिकेट पाहायचं आहे, कारण पावसातील क्रिकेटला एक वेगळीच मजा असते. आणि काल भरपूर पाऊस पडलाय नंदूभाई, काळजी करू नका, पुढील 3 दिवस पाऊस पडणार आहे. आणि मॅचला सुरुवात होते, गोलंदाजीसाठी जर पाहिलं तर अमरेश येत आहेत वैयक्तिक पहिलं, संघासाठी पहिलं, मुंबऱ्यासाठी पहिलं षटक घेऊन. तर मीरा रोडसाठी बॅटिंग करण्यासाठी उबेद खान उर्फ मुन्ना. सुरुवात होते पहिल्या पावसाळी क्रिकेट स्पर्धेला, घोडबंदर चषक 70-70 स्पोर्ट्स वर लाईव्ह स्पर्धा, सिक्सरच्या बॉलची स्पर्धा, सचिन कदम नंदू पाटील यांची स्पर्धा. स्पर्धेला सुरुवात, पहिला बॉल अगदी खोलवर ब्लॉक मध्ये टाकला जातोय. पहिल्या बॉलवर थोडस अपीलही केलं अमरेशने, परंतु अपिलाचा प्रभाव पंचांवर पडलेला नाहीये. बॅटकट कळवत आहेत आणि एक धाव पहिल्याच बॉलवर घेतली जाते. 2 खेळाडू तुम्हाला सर्कलच्या आतमध्ये 5ही ओव्हर ठेवायचे याची नोंद आपण घ्यायची. चारी बाजूला सीमारेषा असणारं क्रीडांगण, सिमेंटची खेळपट्टी, रबरचा बॉल आणि अगदी हळूहळू जर पाहिलं तर या मैदानात गवत देखील. आमचे साथी समालोचक मित्र, एक दिग्गज समालोचक या परिसरातील, सुनील भोईर सर देखील, यांचं देखील आगमन होते, हार्दिक असं स्वागत असेल. यावेळेला लगावलाय टोला, बिरकावला बॉल सीमा रेषा पार, षटका देखील आगमन होते, हार्दिक असं स्वागत असेल. यावेळेला लगावलाय टोला, आणि आमिर दाफेदार, आमिरच्या बॅट मधून जर पाहिलं तर मोठा फटका येताना पाहायला मिळतोय, ज्याच्या नावावर गतवर्षी 6 चेंडूत 6 षटकार मारण्याचा देखील विक्रम आहे, असा मीरा रोड परिसरातील एक धडाकेबाज फलंदाज, नाव आहे आमिर दाफेदार. या स्पर्धेतील पहिला षटकार लगावण्याचा मान त्यांना जातोय. फिरोज रॉयल ऑरियर्स कांदिवली देखील या ठिकाणी उपस्थित राहते. फिरोज भाई, आपलं देखील हार्दिक स्वागत असेल. मागील हंगामात खूप चांगला खेळ या टीमने केला. वसीमभाई असतील, आमचे सुभाष कोलापते सर असतील, किंबहुना सर्वच खूप चांगले खेळ गेल्या हंगामात करताना पाहायला मिळाले. अमरेश या वेळेला कमबॅक करतायत. अमरेश ऑफ स्टंपच्या बाहेरचा चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा कट होतोय, कीपरच्या दिशेने जातोय आणि निर्धाव चेंडूची सांगता या ठिकाणी होताना पाहायला मिळते. 5 ओव्हरची मॅच असेल याची नोंद आपण घ्यायची आहे. 1 गोलंदाज केवळ 2 षटकं टाकू शकतो, 4 गोलंदाज वापरणं तुम्हाला अनिवार्य आहे. म्हणजे तुम्ही 5ही वापरू शकता, परंतु 4 गोलंदाज तुम्हाला वापरणं अनिवार्य आहे. पहिलं षटक आहे, पहिल्या षटकात जर पाहिलं तर धावसंख्या 7 वर आपल्याला पाहायला मिळते. अमरेश विरुद्ध आमिर दाफेदार. या वेळेला लोअर फुल टॉस बॉल कव्हरच्या दिशेने ढकलण्यात यशस्वी झाले. एक धाव तिकडे घेतली गेली आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येत आहेत, चेंडूची फेकी करणार तोपर्यंत एक धाव पूर्ण केली जाते. धावसंख्या 1ने पुढे जाते. आज आमच्या समालोचन कक्षात या ठाणे परिसरातील लोकप्रिय आवाज शहजाद शेख, त्याचबरोबर या परिसरातील दिग्गज समालोचक सुनील भोईर सर, त्याचबरोबर या परिसरातील कॉम्प्युटर जयवंत पाटील सर हे देखील आमच्या बरोबर जोडले गेलेले आहेत. ओवळ्याचे सचिन कदम आणि नंदू पाटील यांची भव्यदिव्य स्पर्धा. यो हो, या वेळेला पुन्हा तेच पाहायला मिळालं. टप्पा पडतोय, बॉल थोडासा वळतोय, मुन्ना अँगल बनवला नाही प्रॉपर, बॅट तर फिरवली परंतु टप्पा पडल्यानंतर बॉल थोडासा कमी गतीने आला, बॉल वळला आणि कीपरच्या दिशेने गेला. निर्धाव चेंडूची सांगता होताना पाहायला मिळते. अमरेश, एक षटकार आल्यानंतर देखील जर पाहिलं तर चांगली गोलंदाजी येताना पाहायला मिळाली. सिक्सरच्या बॉलने क्रिकेट आपण पाहतोय 70-70 स्पोर्ट्सवर लाईव्ह पाहतोय. यावेळेला टोला तर लगावला जातोय, स्क्वेअर लेगच्या दिशेने स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न. एक धाव तिकडे घेतली गेली. ठाण्यात खूप कमी मैदान आहेत अशी, ज्या ठिकाणी चारी बाजूला षटकार चौकार आहेत, म्हणूनच या मैदानाला एक वेगळं महत्त्व प्राप्त होतं. मग रणजित स्मृतीचषक एक भविदिव्य स्पर्धा असेल. याच मैदानात आम्ही रामकृष्ण प्रतिष्ठानची स्पर्धा देखील पाहिली आणि आज जर पाहिलं तर घोडबंदर चषक आपण पाहतोय, भव्य दिव्य आयोजन. पहिली ओव्हर संपते आणि पहिली ओव्हर संपल्यानंतर जर पाहिलं तर धावसंख्या झालेली धावफलकावर 9 धावा रॉयल स्टनर मीरा रोड संघाच्या. सैजाजी, पहिलं षटक संपलंय. नो डाऊट
पहली ओवर की समाप्ति हुई है। किफायती भरी गेंदबाजी चंदू, यहां पर चंदू जी कहा जा सकता है कि 9 रन खर्च किए हैं जिसमें एक सिक्स जरूर लगा है, और जिस तरीके से ग्राउंड की आप बात कर रहे थे तो ठाणे को प्राउड होता है कि उनके पास इस तरीके का मैदान है। खूबसूरत ग्राउंड, 360 डिग्री का ग्राउंड है रंजीत का ये ग्राउंड, और इस ग्राउंड पर चलती हुई ये बहुत ही बड़ी प्रतियोगिता, पहली इनामी राशि 1.5 लाख रुपए, अब तक के रबड़ की शुरुआत, रबड़ क्रिकेट, बरसाती क्रिकेट की शुरुआत हुई है, और बरसाती क्रिकेट में सबसे पहली टूर्नामेंट की इनामी राशि देखिए 1.5 लाख रुपए, यानी आने वाले वक्त में आपको इसी तरीके की बड़ी बड़ी प्रतियोगिता इस क्षेत्र में जरूर जरूर देखने मिलेगी। चंदू जी, पुढच्या दोन्ही संघांना विनंती असेल आपण खेळण्याच्या दृष्टीने सज्ज व्हायचंय। विशाल येत आहेत बॉलिंगसाठी। यानंतरची मॅच असेल फिरोज रॉयल वॉरियर्स कांदिवली आणि त्यांच्या विरोधात जागृती इलेव्हन डोंबिवली। दोन्ही टीमच्या कॅप्टनने इनिंग ब्रेकमध्ये टॉससाठी सज्ज राहायचं आहे। विशाल, यावेळेला स्क्वेअर लेगच्या दिशेने बॉल खेळण्याचा प्रयत्न केला जातोय, मुन्नाच्या बॅटमधून आला फटका, तत्परतेने दाखल झाले त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक, परंतु 2 धावा तिकडे घेतल्या गेल्या, 2 धावांनी धावसंख्या पुढे जाताना पाहायला मिळते। पावसाचं क्रिकेट, पावसाळी क्रिकेट अपेक्षा असेल, पाऊस या स्पर्धेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर येईल पुढील 3 दिवसांमध्ये। जावेत मॅचच्या दिशेने, ज्या ठिकाणी विशाल बॉलिंगसाठी आहेत, मुन्नासाठी पुन्हा एकदा वेगवान चेंडू पेश केला, लॉंगॉनच्या दिशेने पाठवलं या बॉलला, 1 धाव तिकडे घेतली गेली, 1 धावीने धावसंख्या जर पाहिली तर पुढे जाताना आपल्या पाहायला मिळते, चांगली गोलंदाजी केली जाते, कारण पावसाळी क्रिकेट ज्या वेळेला असतं त्यावेळेला ते रबर बॉलने खेळलं जातं। रबर बॉलचं क्रिकेट आणि टेनिस बॉलचं क्रिकेट यात फरक पाहायला मिळतो, कारण रबर बॉलच्या बॉलला तुम्हाला जास्त ताकदीची आवश्यकता नसते, टायमिंग केलं तरी बॉल सीमारेषेच्या पलीकडे जातो। या वेळेला लेग स्टंपच्या बाहेर अगदी किंचितचा स्टंपच्या बाजूने गोलंदाज आश्चर्यचकित राहिले की हा बोल्ड का नाही झाला, वाईट बॉल घोषित केला जातोय, आणि धावसंख्या जर पाहिली तर संघांना बंधनकारक असेल याची नोंद आपण घ्यायची। धावफलकावर आहेत पुन्हा एकदा विशाल आमिर, एका षटकाराच्या मदतीने खेळत आहेत, आत्मविश्वास मिळाला असेल कारण एक षटकार या स्पर्धेतील पहिला षटकार त्यांनी खेळलाय। यावेळेला फुल टॉस बॉल, प्रॉपर टायमिंग नाही होऊ शकलं, परंतु कव्हरच्या दिशेने बॉल मार्गस्थ होतो, 1 धाव तिकडे घेतली जाते, 2 धावेचा प्रयत्न, परंतु मुन्नाने थांबवलंय आमिर यांना, 1 धावेवर समाधान मानावं लागतंय। धावसंख्या जर पाहिली तर 1 धावेने पुढे गेली आहे, ती म्हणजे तब्बल 14 धावांवर धावफलक जाईल। 70-70 स्पोर्ट्स वर ही क्रीडा स्पर्धा आपण लाईव पाहतोय। यावेळेला ऑप्शनच्या बाहेर पुन्हा आणखीन एक चांगला चेंडू, विशाल पुरतकनगरचा खेळाडू आहे आणि चांगली गोलंदाजी करतायत, ठाण्यामधील क्रिकेट देखील नेहमीच चांगलं राहिलंय, खूप सारे खेळाडू या ठाण्याने देखील टेनिस क्रिकेट विश्वाला दिलेत। आक्रमण केलं जातंय, मोठा प्रहार आणि बॉल बघता बघता जाईल सीमा रेषा पार, मुन्नाच्या बॅट मधून येतोय षटकार, आणि आता मात्र मुन्नाने देखील मोठा फटका खेळलाय, 2 षटकार आतापर्यंत लगावले गेलेले आहेत आणि धावसंख्या 20 वर जाते, परंतु हे पावसाळी क्रिकेट। सहजात आपण कित्येकदा पाहिलंय 70-80-90 देखील धावा चेस होताना या पावसाळी क्रिकेटमध्ये आपण पाहिल्यात रबर बॉल असताना, यावेळेला अगदी ज्या वेळेला थोडेसे शफल झाले होते
खोलवर टपटचा चेंडू टाकला, त्याला मिड विकेटच्या दिशेने खेळलं, तिकडे एक रन घेतली जाईल. आणि संघाची धावसंख्या जर पाहिली तर पहिल्या दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या जर पाहिली तर जाऊन पोहोचली ती म्हणजे 21 धावावर. बिनबाद 21 धावा, रॉयल स्टनर, मीरा रोड, घोडबंदर चषक 2022 मध्ये. शेजाजी सुनील भोईर सर माझ्या बरोबर जुडले गेले. सुनील सर, आज आपण एवढी मोठी क्रीडा स्पर्धा पाहतोय, रबर बॉलची एवढी मोठी पहिल्यांदाच या विभागातील स्पर्धा आहे, का म्हणाल या स्पर्धेविषयी? नक्कीच, जर पाहिलं तर पहिल्यांदाच याच विभागातील इथे एक मोठी स्पर्धा, ज्याचं रोख पारितोषिक 1,51,000 रुपये. आणि भरपूर दिवसापासून या स्पर्धेची चर्चा होती आणि नंदू पाटील आणि सचिन कंदव यांच्या संकल्पातून साकारलेली ही स्पर्धा. एकत्रित जर पाहिलं तर खुल्या गटातील ही स्पर्धा आहे, म्हणजेच ही स्पर्धा आणि टुर्नामेंट बघायला खूप मजा येईल, यातील मात्र शंका नाही. तर 2 ओव्हर पहिल्या झालेल्या आहेत. अमरेश पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी. येतोय. दोन्ही फलंदाज जर पाहिलं तर आता आत्मविश्वास मिळालाय दोघांच्याही बॅटमधून, एक एक मोठमोठा या वेळेला जर पाहिलं तर स्टंपच्या समोर सापडले, LBW स्वरूपात विकेट येताना पाहायला मिळते. पहिलं यश मिळते अमरेशला आणि मुन्ना माघारी परत आहेत. तर पहिली विकेट येताना पाहायला मिळतेत, मुन्ना माघारी परत आहेत. जुनेद नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळतील आपल्याला, पाहूया कशा प्रकारची कामगिरी करतील. एका बाजूला जर पाहिलं तर बिग डॅडी 47 मुमरा असे संघ आपल्याला पाहायला मिळतोय, आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर रॉयल स्टनर मीरा रोड यांच्यातील मॅच, पहिली मॅच घोडबंदर चषकातील आपण पाहतोय. नंदू पाटील, सचिन कदम यांचं भव्य दिव्य आयोजन या घोडबंदर चषकाच्या माध्यमातून आपण पाहतोय. आणि या क्रीडा स्पर्धेचा पहिला वहिला सामना पहिल्या दिवसातील, कारण 2 दिवस व्यावसायिक संघ 16 आणि तिसऱ्या दिवशी जर पाहिलं तर ओव्हर 40 संघ पाहायला मिळतील. खोलवर टप्प्याचा बॉल, अमरीश चांगल्या आत्मविश्वासाने गोलंदाजी करतायत आणि एक धाव तिकडे घेतली गेली आहे, धावसंख्या 1 ने पुढे जाताना पाहायला मिळेल. तिसरं षटक मार्गस्थ आहे. ओव्हर 40 गटात देखील जर पाहिलं तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील संघ येताना पाहायला मिळालेत या स्पर्धेमध्ये. मुख्य मंचावर जर पाहिलं तर या परिसराचा वंडर बॉय अय्युब शेख यांना देखील आपण पाहतोय. ग्लेन वैती यांचं देखील आगमन झालंय, त्यांचे आम्ही हार्दिक असं स्वागत करू. यावेळेला पुन्हा वेगवान फटका, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॉल अडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी यशस्वी होताना पाहायला मिळेल. चांगलं क्षेत्ररक्षण, आमिरचा हा स्ट्रोक अडवला गेला आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये 2 धावा या ठिकाणी घेऊन पूर्ण केल्या गेल्या, धावसंख्या 2 ने पुढे जाताना पाहायला मिळते. ओव्हर 3 आहे आणि स्कोर जर पाहिला तर आतापर्यंत झालाय तो म्हणजे 24 धावा धावफलकावर. चांगली खेळपट्टी आहे, चांगलं मैदान आहे, विशेष म्हणजे आउटफील्ड, कारण आपण टेनिस खेळत असताना, टेनिस क्रिकेट खेळत असताना आउटफील्ड ही समस्या खूप नेहमी पाहायला मिळते, परंतु इथे खूप चांगल्या पद्धतीने मैदान पाहायला मिळत आहे. मोठं पारितोषिक आहे, 1,50,000 रुपये विजेत्याला दिले जाणार आहेत. ओव्हर 40 गटातून देखील मिळालेल्या माहितीप्रमाणे काही संघ गुजरातमधून, काही संघ कर्नाटकमधून देखील या स्पर्धेमध्ये खेळता असे येताना पाहायला मिळणार आहेत. तर ही या स्पर्धेच्या माध्यमातून उपलब्धी पाहायला मिळणार आहे आपल्याला. परंतु तर जवळ मॅचच्या दिशेने पुन्हा एकदा
पावसाळी क्रिकेट शेजाद सर सुनील सर तेवढं सोपं नाही, कारण आपण आता मागील 7-8 महिने रबर बॉल टेनिस बॉल खेळतोय, टेनिस बॉलवरून रबर बॉलवर येणं सोपं नाही आहे, बॉलचं वजनामध्ये थोडासा फरक पडतो. या वेळेला टप्पा पडतोय, बॉल वळण घेत असताना मागील षटकात देखील अशाच प्रकारचे दोन चेंडू त्यांनी टाकले होते, याही वेळेला ते पाहायला मिळत आहे. अमरेश चांगली कामगिरी करतायत. चांगला चेंडू येताना पाहायला मिळाला, चांगलं कमबॅक या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा कमी गतीने चेंडू आला होता, परंतु त्याला टोलावला जात आहे समोरच्या दिशेने. आणखीन एक मोठा फटका आमिर दाफेदारच्या बॅट मधून सीमारेषेच्या पलीकडे येतोय षटकार. आणि बघता बघता धावसंख्या 30 पर्यंत म्हणजे 10 ची सरासरी गाठली आहे. आमिर दाफेदार एका बाजूने खूप चांगल्या पद्धतीचा खेळ करताना पाहायला मिळत आहेत आणि आपल्या खेळाचं प्रात्यक्षिक दाखवताना पाहायला मिळत आहेत, कारण मुन्ना बाद झाल्याचा दबाव या ठिकाणी येऊ द्यायचा नाही, धावफलक हलता ठेवायचा ही रणनीती त्यांनी बनवली आहे आणि धावफलकाला पुढे घेऊन गेले. या मॅचमध्ये जर पाहिलं तर प्रसाद राजाध्यक्ष पंचांच्या भूमिकेमध्ये, शशी साटम सर पंचांच्या भूमिकेमध्ये, संजय सावंत सर लोबो सर पंचांच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळतील. आमिर वा या वेळेला जर पाहिलं तर लेंथवर बॉल टाकला, कमी गतीने टाकला, वळणारा बॉल टाकला आणि कीपरकडे जाणारा टाकला. चांगलं मागील फटक्याचं उत्तर दिलं या ठिकाणी अमरेशने, परंतु सरासरीला मात्र जरी आतापर्यंत 3 षटकार आले असेल तर सरासरी 10 पुढे जाऊ दिलेली नाही आहे. 3 षटकांमध्ये धावसंख्या 30 झालेली आहे आणि 1 विकेट माघारी परतली. येणारी 2 ओव्हर निर्णायक असणार आहेत. सुनील सर 1 विकेट माघारी परतली आहे, या मैदानाचा तुम्हाला अनुभव आहे, 3 षटकांच्या समाप्तीनंतर 30 धावा. 3 षटकांच्या समाप्तीनंतर 30 धावा म्हणजेच खूप कमी धावा, ते 18 बॉल मध्ये 30 धावा. आता मात्र या स्लॉगिंग ओव्हर मध्ये 2 षटकांमध्ये कमीत कमी 30 धावा येणं आवश्यक आहे, त्या कारणाने जर चांगलं लक्ष येथे प्रस्थापित करेल, कारण समोर जर पाहिलं तर मुंब्राचा एक चांगला संघ आहे आणि त्यांच्या विरुद्ध खेळत असताना तुम्हाला आत्ता या 5 षटकांच्या मॅच मध्ये कमीत कमी 70-75 धावा येणं आवश्यकता होत्या. पिंटू येत आहेत, कलव्याचे खेळाडू आहेत. पावसाळी क्रिकेट म्हटलं तर पावसाळी क्रिकेट वेगवेगळ्या पद्धतीने खेळलं जातं, वेगवेगळ्या वातावरणात खेळलं जातं. पाऊस पडल्यानंतर बॅटिंग करणं किंवा बॉलिंग करणं थोडंसं वेगळं असतं आणि पाऊस नसताना हे थोडंसं वेगळं पाहायला मिळतं. या वेळेला बॉलला कव्हरच्या दिशेने पाठवलं आणि बॉल सीमारेषेच्या पलीकडे देखील जातोय. जुनेच्या बॅटमधून पहिल्याच बॉलवर पिंटूचं स्वागत केलंय षटकाराने. 6-6-6 षटकार. पिंटू जसे बॉलिंगसाठी आले, कलव्याचे गोलंदाज आहेत, त्याला या बॉलला जर पाहिलं तर कव्हरच्या दिशेने. रबर बॉल क्रिकेटची ही खासियत असते, टायमिंग झालं तर बॉल ताकदीची गरज असते, सीमारेषा पलीकडे जातो आणि तेच या ठिकाणी पाहायला मिळालं. पहिलाच बॉल सीमारेषा पलीकडे, 36 धावा धावफलकावर आहे. आपण क्रिकेटचा खेळ ज्या वेळेला खेळतो ना, तर एक गोष्ट आपल्या आवर्जून पाहायला मिळते, एक षटक देखील काफी असतं मॅचमधून बाहेर जाण्यासाठी किंवा मॅचमध्ये येण्यासाठी. पहिल्याच बॉलवर षटकार आलाय, पिंटूला कमबॅक करावा लागेल, परंतु जुनेद यांना अशीच बॅटिंग करावी लागेल रॉयल स्टनर मीरा रोड साठी. यावेळेला पुन्हा तेच पाहायला मिळत आहे, अपस्टमच्या बाहेरचा चेंडू, वळलेला बॉल, परंतु त्याला अमरेश यांच्या दिशेने पाठवलंय, 1 रन तिकडे घेतली गेली. पहा थोडस कमी रनअप आहे आणि तिकडनं बॉल समोरून फिरवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु दोन्ही बॉल कनेक्ट केले जुनेद यांनी. आता आमिर दाफेदार या डावाचे नायक राहिलेत आतापर्यंत. सोळा धावांवर बॅटिंग करतायत 2 षटकारांच्या मदतीने. आमिर यांच्यासाठी बॉलला मात्र वळवलं फिरवलं, रबर बॉल खूप मोठ्या प्रमाणावर वळतो, परंतु रबर बॉल त्यावेळेला सुका असणं गरजेचं आहे. ओला ज्यावेळेला झाला तर त्यावेळेला मात्र तुम्हाला बॉल फिरवणं शक्य नसतं, ज्यावेळेला नॉर्मली सरळ सरळ गोलंदाजी करण्याचा प्रयत्न होतो, परंतु तो जर का सुका असेल तर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये बॉल वळताना देखील पाहायला मिळतो. यावेळेला देखील तेच पाहायला मिळत आहे, पुन्हा एकदा बॉलला दिलं वळण, पहिल्या बॉलवर षटकार आलाय जरूर, परंतु तदनंतर आपल्या फिरकीची जादू या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि बॅक टू बॅक निर्धाव चेंडू येताना पाहायला मिळत आहे 37 धावा धाव फलकावर. आमिर आता थोडस स्ट्रगल करतायत गोलंदाज पिंटू यांच्या विरुद्ध. पुन्हा एकदा ऑप्शनच्या बाहेरचा चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय, बॉल पुन्हा एकदा वळण घेताना पाहायला मिळतोय आणि जाईल कीपरच्या दिशेने. बाईच्या स्वरूपातील एक धाव त्या ठिकाणी मिळते. पिंटूची गोलंदाजी, कौतुक करावं लागेल पिंटूच्या या गोलंदाजीचं.
आतापर्यंत जर पाहिलं तर 38 धावांवर धावफलक पोहोचलाय. चौथं षटक मार्गस्थ आहे. एक वाईट बॉल केवळ या संपूर्ण इनिंग मध्ये आतापर्यंत पाहायला मिळाला. बाईच्या स्वरूपातील दोन धावा पाहायला मिळाल्या आहेत. गोलंदाजीसाठी पुन्हा एकदा पिंटू, फलंदाजीसाठी जुनेद, मीरा रोड साठी. या वेळेला फटका तर फसलाय, बॉल हवेत असेल आणि पकडली जाते कॅच, विकेटचं पतन. जुनेद बाद होताना पाहायला मिळतात. पिंटूचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. पहिल्या बॉलवर षटकार आल्यानंतर या गोलंदाजाने तदनंतर केवळ दोन धावा पाच चेंडूमध्ये खर्च केल्या. तदनंतरच्या पहिल्या बॉलवर षटकार म्हणजे एक विकेटही आली आणि केवळ आठ धावा खर्च केल्या. शहजाद सर, एक गोष्ट झाली आहे, या डावामध्ये चार षटकार आले जरूर चार षटकामध्ये, परंतु एक रणनीती त्यांनी बनवली. धावसची गती आहे ना ती दहाच्या पुढे जाऊ द्यायची नाही, ते या ओव्हरमध्ये देखील कायम ठेवलेलं आहे. चला टॉससाठी आत्ताच कॉल दिला जातोय. चला फिरोज रॉयल वॉरियर्स कांदिवली आणि जागृती इलेव्हन डोंबिवली, इनिंग ब्रेक मध्येच टॉस होईल याची नोंद आपण घ्यायची आहे. अक्षय सोनी येत आहेत बॅटिंगसाठी. भाईंदर परिसरातील असणारे खेळाडू नवघरचे, नवघरला देखील क्रिकेटची चांगली परंपरा आहे. आणि माझ्या मते ज्या वेळेला या परिसरात क्रिकेट असतं नवघरचा संघ नेहमीच खेळताना आपल्याला पाहायला मिळतो. चला जागृती इलेव्हन आपल्या टॉससाठी यायचंय. वसीम या, चला फैजान येत आहेत बॉलिंगसाठी. शेजान बॉलिंगसाठी येताना पाहायला मिळत आहेत. मुंबऱ्यातून देखील नवनवीन खेळाडू आम्हाला सातत्याने पाहायला मिळतात. शेजान, हो हो, अतिशय वेगात चेंडू येताना पाहायला मिळाला. फुल टॉस कॅरी नाही करू शकले, वेग मात्र त्या ठिकाणी भन्नाट पाहायला मिळाला आणि जाईल बॉल यष्टी रक्षकाच्या दिशेने. आमिर दाफेदार पाहूयात. या स्पर्धेतील पहिला षटकार त्यांच्या बॅटमधून आला जरूर, परंतु तदनंतर थोडे स्ट्रगल करतायत, यातून बाहेर पडावं लागेल. पुढील तीन दिवस ठाणेकरांसाठी क्रिकेटची खमंग मेजवानी आहे. व्यावसायिक क्रिकेटर पाहायला मिळतील ठाण्यामध्ये. या वेळेला पुन्हा टायमिंग नाही झालंय, परंतु एक धाव तिकडे घेतली गेली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धाव संख्या एक ने पुढे गेली आहे, ती म्हणजे 39 वर जाते. पावसाळी क्रिकेट स्पर्धा आपण पाहतोय, रबर बॉलची क्रीडा स्पर्धा आपण पाहतोय. घोडबंदर चषक, नंदू पाटील, सचिन कदम यांच्या माध्यमातून भव्य दिव्य असं आयोजन ठाण्यातील या कासारवडवलीमध्ये ज्ञानगंगा कॉलेजच्या जवळच असणारं हे क्रीडांगण. शैजान यावेळेला देखील शैजानकडून एक चांगला चेंडू पेश करताना पाहायला मिळाले. आणखीन एक चांगला चेंडू या ठिकाणी येताना पाहायला मिळाला. आणखीन एक विकेट या ठिकाणी येते. मुंब्रा टीमची गोलंदाजी चांगली राहिली आहे. नो डाउट, बहुत ही बढ़िया गेंदबाजी का प्रदर्शन शहजान के माध्यम से अब तक के देखने मिला है. जिस तरीके से चंदू जी अगर बात करें तो नो डाउट बिग डैडी 47 कि ये जो टीम है इनकी गेंदबाजी की मैं जरूर प्रशंसा करूंगा. टॉस जीतने के बाद जो गेंदबाजों पे इन्होंने भरोसा जताया उस भरोसे पे खरे अब तक के साबित हुए हैं सभी गेंदबाज. जिस तरीके से अमरीश की बात करें, विशाल की बात करें, पिंटू की बात करें और अब शहजान की अगर बात करें तो नो डाउट बहुत ही बढ़िया गेंदबाजी का प्रदर्शन जरूर देखने मिलता हुआ. या वेला एक फटका समोरच्या दिशेने, परंतु चांगली फील्डिंग त्या ठिकाणी पाहायला मिळाली. विकी त्या ठिकाणी होते. योग्य वेळेला जर पाहिलं तर जंप देखील मारली गेली आणि धाव संख्या जर पाहिली तर एक ने पुढे जात असताना पाहिलं मिळते, ती म्हणजे 40 वर जाते. आणि आता जर पाहिलं तर मीरा भाईंदरचा हिट मॅन बॅटिंग करण्यासाठी दाखल झालाय आदित्य शेट्टी. थोडीशी उशिरा, परंतु पाहूयात काय करतील. हो हो, एक वेगवान चेंडू सर अपील देखील केलं गेलं, परंतु अपील पंचांनी फेटाळले त्या ठिकाणी. आणि धाव संख्या जर पाहिलं तर एक ने लेग बायच्या स्वरूपातील धाव होती, एक ने पुढे गेली आहे, 41 वर पोहोचली आहे. पहिली वहिली रबर बॉलची स्पर्धा आहे. शहजादजी, सगळ्या संघांना रिदम भेटेल असं नाही आहे, थोडासा टाईम लागेल. कारण आपण ज्या वेळेला टेनिस बॉलपासून रबर बॉलमध्ये येतो ना, बॉलचा जी गती असते, बॉलचं जे वजन असतं, बॉलचं जो बॉलरसाठी देखील ग्रीप म्हणा किंवा बॅट्समनसाठी देखील टायमिंग करणं, हे
थोडस वेगळं असतं, त्यामुळे टाइम लागेल, दोन तीन स्पर्धा जातील सगळ्याच टीमला रिदम मध्ये यायला. बिल्कुल, नो डाऊट. रबर क्रिकेट की अगर बात करें तो टाइमिंग क्रिकेट जिसे कहा जाता है, और इस वक्त उसी टूर्नामेंट की शुरुआत हो चुकी है. काफी बड़ी इनामी राशि, 1.5 लाख रुपए रोक इनामी राशि वाली ये टूर्नामेंट है. या वेळेला कवरच्या दिशेने लॉफ्ट करण्याचा प्रयत्न होतोय. एक धाव तिकडे घेतली गेली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न करावाच लागेल आणि तो प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. धाव संख्या 2 ने पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळाली पहिली 5 षटक, म्हणजे पहिला डाव संपतोय. पहिला डाव संपल्यानंतर जर पाहिलं तर धाव संख्या झाली 43. 44 धावांची आवश्यकता मॅचला जिंकण्यासाठी. बिग डॅडी 47. पहा, पहिल्या 3 ओव्हरला 30 रन होते, परंतु तदनंतर जर पाहिलं तर चांगली गोलंदाजी राहिली आणि 43 धावा झाल्यात, 24 धावांची आवश्यकता आहे. परंतु हे क्रिकेट आहे, या क्रिकेटच्या खेळात कधी काय होईल याचा नेम नाही. छोट्यातल्या छोट्या धावसंख्येमध्ये देखील आपण भले भले संघ गडगडताना पाहतो, त्यामुळे इकडे तुम्हाला चांगली कामगिरी करावी लागेल. चांगली गोलंदाजी झाली, सुरुवातीला काही विकेट आल्या तर दबाव निर्माण करू शकतात रॉयल स्टनर मीरा रोड देखील, परंतु जर का या ठिकाणी सुरुवातीपासून आक्रमण झाली तर मॅचमध्ये पारडं मुंबऱ्याचं नक्कीच जड होऊ शकतं. त्याला टॉससाठी यायचं आहे जागृती 11 डोंबिवली. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर फिरोज रॉयल वॉरियर्स कांदिवली ऑलरेडी उपस्थित आहे. जागृती 11 डोंबिवली आपण या ठिकाणी आपला उपस्थिती कळवायची आहे. तर पहिला डाव संपतोय, दुसरा डाव मात्र या ठिकाणी काही क्षणातच सुरू होईल. सिक्सरच्या बॉलने खेळवली जाणारी स्पर्धा, 70-70 स्पोर्ट्सवर लाईव्ह असणारी क्रीडा स्पर्धा, नंदू पाटील आणि सचिन कदम यांच्या माध्यमातून आयोजित असणारी घोडबंदर चषक आपण पाहतोय. पहिला डाव संपलाय, दुसऱ्या डावाला सुरुवात होईल आणि जशी सुरुवात होईल घेऊन जातोय मी व्हॉइस ऑफ मुंब्रा या परिसराचा परिचित आवाज शहजाद शेख. थँक्यू सो मच चंदू शेट्टे सर. एक बेहतरीन टेनिस क्रिकेट की अगर बात करें तो उसपे तड़का अगर किसी का लगता है तो उसका नाम है चंदू शेट्टे. बिल्कुल, काफी फॉलोअर्स भी हैं उनके और साथ ही साथ बेहतरीन आवाज के वो मालिक भी हैं. तो बिल्कुल मैच ऑन होने जा रहा है, टारगेट रखा गया है सेकंड इनिंग के लिए 44 रन. कैप्टन जागृति स्पोर्ट्स डोंबिवली टीम कैप्टन एंड रॉयल वॉरियर्स कांदेवली फिरोज टीम कैप्टन से मैं रिक्वेस्ट करूंगा कि आपको टॉस के लिए हमारे यस आइए, टॉस के लिए आना है, टॉस की प्रक्रिया हम पूरी करेंगे. नेक्स्ट मैच बिग फाइट मैच फिरोज 11 रॉयल वॉरियर्स के बीच खिलाया जाएगा, जागृति स्पोर्ट्स डोंबिवली के बीच. ये एक बिग फाइट मैच. जागृति स्पोर्ट्स टीम कैप्टन आ चुके हैं फिरोज भाई, आपके टीम कैप्टन को भेजना है. रॉयल वॉरियर्स मेरे ख्याल से आ चुके हैं, तो जागृति टीम कैप्टन से मैं रिक्वेस्ट करूंगा कि आपके प्लीज कैप्टन को भेजना है टॉस की प्रक्रिया के लिए ताबड़तोब. तो दोस्तों आप देख रहे हैं घोडबंदर चषक 2022 टूर्नामेंट, बरसाती क्रिकेट टूर्नामेंट, और बरसाती क्रिकेट टूर्नामेंट में सबसे बड़ी इनामी राशि वाली टूर्नामेंट है. पहली बार रखी गई टूर्नामेंट इस क्षेत्र में, लगभग 1,51,000 रुपए की इनामी राशि. ये सपना देखा था चंदू. बिल्कुल चंदू जी, मैं जरूर बताना चाहूंगा कि नंदू पाटिल और सचिन कदम, इनका ये सपना था कि इस क्षेत्र में ओपन की बड़ी से बड़ी टीमों को पार्टिसिपेट करने का मौका मिले, इस प्रतियोगिता का आगाज किया जाए, और उस सपने को पूरी तरीके से साकार किया है ये दोनों ही जय और वीरू ने मिलकर. नो डाउट एक बिग फाइट मैच. चलिए टॉस होने जा रहा है, दोनों टीम कैप्टन उपस्थित हो चुके हैं. एक तरफ फिरोज रॉयल वॉरियर्स कांदेवली वर्सेस जागृति स्पोर्ट्स डोंबिवली के बीच इस वक्त टॉस किया जा रहा है. विलास नाना के शुभ हाथों से टॉस की प्रक्रिया पूरी की गई है, और टॉस का बॉस कौन बना है देखते हैं. यस, फिरोज वॉरियर्स कांदेवली ने टॉस जीता है और अपना डिसीजन आपको क्लियर करना है. वसीम भाई फील्डिंग करेंगे. ओके, टॉस जीतने के बाद जिस तरीके से बिग डैडी 47 ने टॉस जीतने के बाद फील्डिंग का निर्णय लिया था, उसी तरीके से कैप्टन वसीम ने टॉस जीतने के बाद यहां पर फिरोज रॉयल वॉरियर्स कांदेवली के कैप्टन ने यहां पर जरूर यहां पर उसी तरीके से डिसीजन लिया है कि वो पहले फील्डिंग करेंगे. मेरे साथ जुड़ चुके हैं स्वीट वॉइस ऑफ कासर वडोली. बिल्कुल, इस क्षेत्र में जब भी बड़ी टूर्नामेंट हो या छोटी टूर्नामेंट हो तो बिल्कुल उनका साथ हमेशा रहता है, एक बेहतरीन आवाज के मालिक हैं. सुनते हैं सेकेंड इनिंग की कहानी स्वीट वॉइस ऑफ कासर वडोली की जुबानी सुनील भोईर सर.
तर पुन्हा एकदा मॅचच्या दिशेने आपण जाऊया. आजच्या दिवसातील ही पहिली मॅच रॉयल स्टनर्स मीरा रोड विरुद्ध बिग डॅडी 47 मुंब्रा या दोन बलाढ्य संघामध्ये आपल्याला पाहायला मिळते. बिग डॅडी 47 मुंब्रा या संघाने टॉस जिंकला आणि पहिल्यांदा लगेच सांगितलं की आम्ही फिल्डिंग करणार आणि या 5 षटकांच्या मॅचमध्ये 43 धावांवर रोखलं गेलं आणि 44 धावांचं इथं लक्ष प्रस्थापित केलंय. सलामीवीर जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. आमिर दाफेदारने पहिल्या सत्रामध्ये चांगली बॅटिंग केली, 2 षटकार त्याने लगावलेत. त्याच्यानंतर मुन्ना यांनी देखील त्याला योग्य साथ दिली. त्यानंतर मात्र जुनेद, अक्षय सोनी आणि आदित्य शेट्टी या 3 फलंदाजाने नक्कीच मात्र संघाला नाराज केले. पहिल्या 3 षटकामध्ये 10 सरासरीने 30 धावा होत्या असं वाटलं होतं. शेवटच्या 2 षटकामध्ये 12 बॉलमध्ये कमीत कमी 25 ते 30 धावा येणं अपेक्षित होतं. मात्र त्यानंतर मात्र काय बॉलिंग केली गोलंदाज पिंटू याने, 8 धावा 1 गडी बाद आणि त्याच्यानंतर शैजान याने तर अप्रतिम षटक फेकला. 5 धावा गडी बाद करण्यामध्ये तो असफल ठरला आणि 30 बॉलमध्ये रन करायचे आहेत त्या 44. राहुल कश्यप आणि मुदत्सिर खान ऍज अ ओपनर म्हणून त्यांची भूमिका फार महत्वाची राहील या मॅचमध्ये. कारण लक्ष जरी छोटं असलं तरी मात्र इथं झगडावं लागेल, संघर्ष करावा लागेल फिल्डिंग करणाऱ्या टीमला. रॉयल स्टॅनर्स मीरा रोड हा संघ फिल्डिंग करत असताना आपल्याला पाहायला मिळते. 30 बॉलमध्ये 44 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. एक मोठी स्पर्धा गोडबंदर रोड चषक आपण पाहतोय. आजचा पहिला दिवस, पहिल्या दिवसातील पहिला सामना, पहिला सत्र संपलाय, पहिला डाव संपलाय. 30 बॉलमध्ये 44 धावा करायच्या, सेकंड इनिंग मध्ये पहिलाच बॉल टाकण्यासाठी गोलंदाजी मार्को एम्ब्रोस खान. ऑफ साईडला बॉलला वळवलंय बॅट्समन राहुल कश्यप याने, सिंगलने स्वतःचं आणि इथं संघाचं अकाउंट उघडलं जाईल. 30 बॉलमध्ये 44 धावा, आव्हान खूपच सोपं आहे येथे जर पाहिलं बॅटिंग करणाऱ्या टीमसाठी. बिग डॅडी 47 मुंब्रा या संघासमोर एम्ब्रोस खान एक चांगला बॉलर आहे, मात्र या स्पर्धेमध्ये त्याची भूमिका देखील फार महत्वाची राहील कारण P1चा षटक आहे. आता मात्र चांगला बॉल पिचिंग झाल्या त्यानंतर थोडासा बाहेर कट होतो आणि सरळ किपरच्या हातामध्ये हा चेंडू स्थिरावला जातोय. पहिल्या बॉलवर आली सिंगल, फलंदाज होता राहुल कश्यप, त्याच्यानंतर स्ट्राईक रोटेट झाली. स्ट्राईकिंग एंडला फलंदाज मुदत्सिर खान येतो बॅटिंग करण्यासाठी. पहिला बॉल फेस करत असताना डॉट बॉल पहिलाच खेळतोय. पुढचा ऑनसाईडला फटका चांगला होताना हेच प्रतीत दिसतंय. बॉल चाललाय तर सिमरसीच्या बाहेर, चांगला टायमिंग, एलिव्हिएशन, सर्व काही या स्ट्रोक मध्ये पाहायला मिळतोय आणि मुदत्सिर खानच्या बॅट मधून निघणार हा पहिला धमाका 6 धावांसाठी आणि 6 बरोबर टीमची धावसंख्या पुढे सरकताना पोहोचते ती आतापर्यंत बिनगडीबात 7 आकड्यावर. बॉल खराब नव्हता मात्र स्ट्रोक सिलेक्शन अतिशय चांगलं होतं. बॉटम एंडचा चांगला वापर केला फलंदाज मुदत्सिर खान याने आणि ऑन साईडला मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर फेकून दिला पहिल्या षटकातील 3 बॉलवर येतोय घणघणीत षटकार. 6 बरोबर मुदत्सिर आपलं स्वतःचं खातं उघडतोय. एका बाजूला नॉन स्ट्रायकिंग एंडला राहुल कश्यप आहे, एक सेन्सिबल क्रिकेटर म्हणून त्याच्याकडे नेहमीच पाहिलं जातं. सातत्याने चांगला क्रिकेट खेळतोय. आता मात्र चांगला बॉल होता, बीट केलाय बॅट्समनला. एक मात्र इथं अपील केली जाते, ते फलंदाज बाद आहे की नाही हे पाहावं लागेल. 4 बॉलचा खेळ संपलाय आणि यस कॉट बिहाइंड द विकेट. षटकाराचं प्रतिउत्तर इथं विकेटने देत असताना गोलंदाज इम्रोज खान, ही खासियत आहे गोलंदाजाची. ज्या ज्या वेळेस या गोलंदाजाला मोठा स्ट्रोक येतो त्यानंतर मात्र तो अतिशय त्वेषाने गोलंदाजी करतो आणि त्याचं प्रतिउत्तर आता इथं मुदत्सिर खान हा फलंदाज बाद होते. पहिला झटका बसतोय, टीमची धावसंख्या स्कोअर कार्डवर आहे 7 लक्ष ठेवलंय 30 बॉलमध्ये 44 धावांचं. पहिल्या बॉलवर आली सिंगल, दुसऱ्या बॉलवर आला डॉट बॉल, तिसऱ्या बॉलवर आला षटकार आणि चौथ्या बॉलवर लगेच एम्ब्रोस खान याने पॅनच्या दिशेने पाठवलं फलंदाज मुदत्सिर खान याला. 3 बॉलमध्ये 6 धावा त्याने पटकावल्या आणि नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये क्रमांक 3 वर जात असताना पापा
न्यूमॅनिन्स पापा जातोय मैदानाच्या आतमध्ये स्ट्रायकिंग एंडला बॅटिंग करण्यासाठी. पहिल्या विकेटचं नुकसान झालंय. टीमची धावसंख्या स्कोअर कार्डवर 7 असताना 5 षटकांची मॅच आहे. पहिल्या सत्रामध्ये फक्त 43 धावा आल्या. 44 धावांची गरज आहे. पहिला झटका इथे दिलाय गोलंदाज इम्रोस खान याने. लेफ्ट हँड बॅट्समन आहे फलंदाज पापा स्ट्रायकिंग एंडला बॅटिंग करण्यासाठी आणि त्याच्या विरुद्ध गोलंदाजी मार्कवर इम्रोस खान. राऊंड द विकेट ऑन साईडला केला जातो. रक्षकाच्या हातातून चेंडू सुटला जातो मात्र लगेच गॅदर केलं जाते. धावसंख्येमध्ये भर होत नाही. चांगली बॉलिंग होत असताना तिसऱ्या बॉलवर षटकार आला होता गोलंदाज इम्रोज याच्या. ज्यावेळेस मुदत सरकारनं बॅटिंग करत होतो ऑन साईडला काय फटका सजवला होता मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर आणि त्यानंतर लगेच चौथ्या बॉलवर विकेटचं नुकसान केलं आणि मुदत्सर खानला पॅवलिनच्या दिशेने पाठवल्याच्या नंतर त्याची जागा घेण्यासाठी लेफ्ट हँड बॅट्समन पापा येतो स्ट्रायकिंग एंडने बॅटिंग करण्यासाठी. त्याच्या माहितीसाठी शेवटचा बॉल असेल. एक बॉल त्यांनी जरूर फेस केलाय. त्याला देखील या मॅचमध्ये अकाउंट ओपन करायचं आहे आपल्या टीमसाठी. लक्ष्य 44 धावांचं. एम एस धोनी स्टाईलने खेळण्याचा प्रयत्न. स्वतःच्या फॉलो थ्रूमध्ये गोलंदाज इम्रोज खान चेंडूला गॅदीर करेपर्यंत एक सिंगल कंप्लीट झाली आणि सिंगलच्या जोरावर पहिल्या षटकाची समाप्ती झाली. 44 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करता असताना पहिला षटक संपला आणि बिग डॅडी 47 मुंब्रा या टीमची धावसंख्या आहे 1 गडी बाद 8 धावा. पहिल्या षटकाचं खेळ संपन्न झालंय आणि पहिल्या षटकामध्ये काय गोलंदाजी केली गोलंदाज इम्रोज खान याने. तिसऱ्या बॉलवर षटकार आला होता आणि असं वाटलं होतं का शेवटचे जेव्हा 3 बॉल शिल्लक होते आकडा दुहेरी दिसेल मात्र काय त्यानंतर कमबॅक केलं. लेंथ लाईन अचूकता आणि योग्य टप्प्यावर गोलंदाजी ही खास वैशिष्ट्य आहे गोलंदाज इम्रोज खान याची. आणि फक्त शेवटच्या 3 बॉलवर त्यांनी एकच धाव दिली आणि एक विकेटचं नुकसान झालं. पहिल्या डावावर जर नजर मारली तर पहिल्या डावामध्ये देखील ज्यावेळेस इथं अमरीश बॉलिंग करत होता त्यांनी देखील पहिल्या षटकामध्ये 9 धावा खर्च केल्या होत्या. विकेटचं नुकसान केला नव्हता आणि इथं इम्रोज खान देखील चांगली बॉलिंग केली. आता मात्र समीकरण आहे ते म्हणजेच 24 बॉलमध्ये धावा करायची आहेत त्या 36. 9 ची सरासरी अजूनही मेंटेन ठेवायची आहे हा सामना जिंकण्यासाठी. सेकंड ओव्हरमध्ये गोलंदाजी मार्को रियाज येतो बॉलिंग करण्यासाठी तर त्याच्या विरुद्ध स्ट्रायकिंग केलेला बॅट्समन आहे तो म्हणजेच पापा जो वैयक्तिक 1 या धावसंख्येवर खेळतो. तर दुसऱ्या बाजूला राहुल कश्यप आहे नॉन स्ट्रायकिंग एंडला ज्याने या धावाला सुरुवात केली होती आणि स्वतःच्या अकाउंट एका धावाने ओपन केला होता. 5 ची अपील केली होती. सरळ विकेट हिट करणारा हा बॉल होता असं पंचांचं मत आहे आणि LBW स्वरूपात इथं बसलेला दुसरा धक्का बिग डॅडी 47 मुंब्रा या टीमला. दोन गडी बाद संघाची धावसंख्या 8. पहिला फलंदाज बाद झाला तेव्हा धावसंख्या होती 7. फलंदाज बाद झाला मुदत्सिर खान ज्याच्या बॅटमधून एक ऑन साईडला मिड विकेटच्या बाहेर षटकार ठोकला होता. भरपूर अपेक्षा होत्या मुदत्सिर खान याच्याकडे कारण ज्यावेळेस त्याच्या बॅटमधून एक पहिला षटकार आला होता. त्यानंतर आता मात्र नॉन स्ट्रायकिंग एंडला राहुल कश्यप आहे ज्याने पहिला बॉल फेस केला आणि नक्कीच तो देखील वाट पाहत असेल कधी आपल्याला स्ट्राईक मिळेल आणि कधी आपला खेळ इथं सादर करेल आपल्या टीमसाठी. नवीन बॅट्समन येतोय मैदानाच्या आतमध्ये एक हट्टाकट्टा फलंदाज आहे प्रणील येतोय बॅटिंग करण्यासाठी. तर दुसऱ्या बाजूला रियाज आहे ज्याने पहिलाच एक आश्चर्याचा धक्का दिलाय. फलंदाज बाद झाला होता म्हणजेच पापा पायचीच्या स्वरूपात 3 येष्ट्यांच्या मध्ये तो अडकला गेला आणि एक अपील केली होती पंचाने अपील उचलून धरली. सुमित आहे बॅट्समन स्ट्रायकिंग एंडला बॅटिंग करण्यासाठी. बिग हिट करण्याचा प्रयत्न अशाल भोप नजरेने पंचांकडनं पाहत होता फलंदाज सुमित कारण चेंडू पडल्याच्या नंतर कट होतो बाहेर निघतोय ही खासियत आहे लेफ्ट हँड बॅट बॉलर तो म्हणजेच रियाज याची. चांगली बॉलिंग होत असताना लक्ष ठेवलंय 44 धावांचं आणि या 44 धावा करण्यासाठी तर भरपूर मेहनत आता मात्र करावी लागेल. संघर्ष करताना पाहायला मिळते बिग डॅडी 47 मुंब्रा हा संघ. त्यांच्या विरुद्ध आपण पाहतो रॉयल स्टनर्स मीरा रोड हा संघ फिल्डिंग करतोय. टॉस गमावला होता या संघाने आणि टॉस गमावल्याच्या नंतर 5 षटकांच्या या मॅचमध्ये 43 धावा धावफलकावर आणि 44 धावांचं आव्हान ठेवलंय.
त्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना तिसऱ्या बॉलवर इम्रुजच्या विरुद्ध एक षटका ठोकला होता मुदस्सिर खान यांनी आणि त्यानंतर मात्र मुदस्सिर खानची विकेट गेली आणि त्यानंतर पापा हे बॅक टू बॅक दोन फलंदाज बाद झाले होते. बॅकफुट गेलो ऑफ साईडला स्ट्रोकसाठी जागा बनवली फिल्डर नाही त्याच्या वरतून बॉल फ्लाय झाला सहा धावांसाठी षटकार व्हॉट अ शॉट. आणि सहा बरोबर आता मात्र टीमच्या धावसंख्येमध्ये वाढ होत असताना आकडा दुहेरी आहे 14 धावा 2 गडी बाद अजून रन करायचे आहेत या मॅच मध्ये 30 धावा. एकवीस चेंडू आणि 30 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. एका बाजूर सुमित षटकारांच्या साईनं 6 धावांवर खेळतोय फुलटॉस होतो ऑन साईडला डीपला फिल्डर आहे सिंगल कंप्लीटचा दुसरी धाव घेण्याचा देखील प्रयत्न फिल्डिंग चांगली झाली आहे मात्र दोन धावा इथं रोखू शकला नाहीत कारण जर पाहिलं तर फिल्डर खूपच लांब होता सिमिरेशर होता आणि जोपर्यंत बॉल गॅदर करीत बॉलवर येईल तोपर्यंत दोन धाव घेण्याची संधी निर्माण झाली फलंदाज सुमित आणि राहुल कश्यप या दोन फलंदाजाला दोन धाव अर्चित केल्याच्या नंतर टीमची धावसंख्या पुढे सरकताना पोहोचते ती 16 या आकड्यावर. 16 धावा 2 गडी बाद 1.4 बॉलचा खेळ संपला क्रॉस बॅटर स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न चेंडू पडल्याच्या नंतर थोडासा खाली राहतो लो राहतो लावर राहतो हा बॉल आणि त्याचमुळे भरपूर कठीणही झाली हा बॉल खेळण्यासाठी फलंदाज सुमित याला बीट केल्याने सरळ यष्टीरक्षक उभेद खान याच्या हातामध्ये हा चेंडू निर्धाव स्थिरावला गेलाय. शेवटचा बॉल असेल दुसऱ्या षटकातील पहिल्या षटकामध्ये एक मोठा षटकार आला दुसऱ्या षटकामध्ये देखील सुमितच्या बॅटमधून एक षटकार आला आणि शेवटचा बॉल टाकण्यासाठी बॉलर तयार. फुलर लेनचा चेंडू होता ऑफ साईडला बॉल पाठवला होता फ्लाय स्लिपमधून एक सिंगल आणि सिंगल बरोबर दोन षटकांचा खेळ संपलाय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर स्कोअर कार्डवर धावसंख्या आहे ती 8.50 च्या धावगतीने फक्त 17 धावा. दोन षटकांचा खेळ संपलाय 17 धावा आता मात्र उर्वरित तीन षटकांचा खेळ आहे 18 बॉल आणि 18 बॉल मध्ये 9 सरासरीने 27 धावांची अजूनही आवश्यकता आहे हा सामना जिंकण्यासाठी बिग डॅडी 47 मुंब्रा या संघाला. बॉलिंग चांगली होते इथे जर पाहिलं रॉयल स्टार्स मीरा रोड या संघाकडनं पहिला षटक जो इम्रुज खान याने टाकला होता 8 धावा 1 गडी बाद त्याच्यानंतर रियाज यांनी त्याच पावलावर पाऊल ठेवून त्याने देखील सुंदर गोलंदाजी केली 9 धावा जरूर त्यांनी खर्च केला एक षटकार त्याच्या बॉलिंगवर आला फलंदाज सुमितच्या बॅटमधून आणि त्यानंतर देखील त्याने फक्त आणि फक्त 9 धावा खर्च केले. दोन षटकांचा खेळ संपलाय 12 बॉलचा खेळ संपलाय 12 बॉलमध्ये संघाची धावसंख्या ती 17 आणि येणारे 18 बॉलचा खेळ शिल्लक आहेत आणि 18 बॉलमध्ये 27 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा सेकंड स्पेलमध्ये गोलंदाजी ट्रॅकवर इम्रुज खान येतो ज्याने पहिला षटक टाकला होता 8 धावांचा 1 विकेटचा नुकसान केला होता आणि आता मात्र विकेटची गरज आहे आणि त्याचमुळे कर्णधाराने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला खरा उतरेल का गोलंदाज इम्रुज खान. क्षमता आहे या गोलंदाजाकडे चांगल्या चांगल्या स्पर्धा गाजवल्यात या गोलंदाजाने गोलंदाजाच्या जोरावर आणि पहिलाच बॉल बीट करत असताना सरळ कीपरच्या हातामध्ये 17 चेंडू आणि 17 चेंडू मध्ये 27 धावांची आवश्यकता आहे. दोन षटकांचा खेळ संपला पहिल्या डावामध्ये दोन षटकांचा खेळ जेव्हा संपला होता तेव्हा 21 धावा होत्या स्कोर कार्डवर आणि या दुसऱ्या सत्रामध्ये दोन षटकांचा खेळ संपलाय 17 धावा 17 चेंडू आणि 27 धावा. इम्रुज खान गोलंदाजी ट्रॅकवर ओव्हर द विकेट खेळायचा होता ऑन साईडला स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये बॉल अडवण्याचा प्रयत्न केला मात्र त्याला बीट करून बॉल पुढे सरसावला जातो लॉंग ऑफ आणि लॉंग ऑनच्या मधून बॉल अडवला जाईल एक सिंगल कंप्लीट झाली आणि सिंगलच्या जोरावर टीमची धावसंख्या स्कोअर कार्डवर आतापर्यंत 18 या आकड्यावर. दोन्ही फलंदाजाला माहिती आहे प्रत्येक बॉलवर सिंगल डबल जरी आली तरी विजयाच्या दिशेने सहजरीतीने वाटचाल करू शकतात मात्र एका बाजूला खूप उशिरानंतर आता मात्र राहुल कश्यप येतो स्ट्रायकिंग एंडला बॅटिंग करण्यासाठी. पहिला बॉल या गोलंदाजाने फेस केला होता सिंगलने स्वतःचा आणि संघाचं खातं या फलंदाजाने उघडलं होतं आणि खूप उशिरानंतर आता मात्र दुसरा बॉल फेस करण्यासाठी राहुल कश्यप तयार आहे एक टॅलेंटेड फलंदाज. पुन्हा एकदा बॅकफुट चालवून ऑन साईडला खेळायचा होता हा बॉल बॅटची आतली कडा लागून सरळ कीपर उभेद खान याच्या हातामध्ये हा चेंडू स्थिरावला जातोय. धावसंख्येमध्ये कुठल्या प्रकारचा भर नाही जसजसे निर्धाव बॉल येतील जसजसं विकेटचं सातत्याने पतन होईल तसं इथे दडपण वाढेल आणि दडपण वाढवण्यासाठी सर इथे गोलंदाज एम्ब्रोजला प्राचारण केलंय तिसऱ्या षटकामध्ये. वैयक्तिक सेकंड स्पेल आहे पुन्हा एकदा काय बॉलिंग करतो चेंज ऑफ पेस गती कमी केली होती या बॉलवर आणि राहुल कश्यप सारख्या एक सेन्सिबल क्रिकेटला मात्र इथे जागेवर शांत ठेवलंय
ही खासियत आहे गोलंदाज इम्रोज खान याची. आता मात्र 14 बॉल शिल्लक आहेत आणि 14 बॉल मध्ये 26 धावांची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. आता मात्र सरळ मिड ऑफच्या डोक्यावरून लॉंग ऑफ बॉर्डर लाईनच्या बाहेर शटम पूल केलंय, सरळ पाठवून दिला 6 धावांसाठी. राहुल कश्यपच्या बॅट मधून निघणारा हा पहिला षटकार, आणि षटकाराने पुन्हा एकदा समीकरण बदललंय. चेंडू शिल्लक आहे या मॅच मध्ये 13 आणि 13 बॉल मध्ये 20 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. जरी 44 धावांचा लक्ष होता, जिद्दीने हा संघ मैदानामध्ये उतरला होता. रॉयल स्टँडर्स मीरा रोड इम्रोज खान यांनी पहिल्या षटकामध्ये 8 धावा दिल्या, रियाज आणि दुसऱ्या षटकामध्ये 9 धावा खर्च केल्या, आणि आतापर्यंत 5 बॉलमध्ये इम्रोज खान धावा खर्च करतोय त्या फक्त 7, त्याच्यामध्ये 5व्या बॉलवर आलाय षटकार. 13 चेंडू आणि 20 धावा. अजूनही मॅच ऑन आहे, अजूनही दोन्ही संघांना बराबरची संधी आहे. बघायचा शेवटचा बॉल खूप महत्वपूर्ण ठरेल. गोलंदाज इम्रोज खान आणि फलंदाज राहुल कश्यप या दोन खेळाडूंसाठी. पुन्हा एकदा शॉर्ट बॉल ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, कॉट बिहाइंड द विकेट, फलंदाज बाद झाला. बघा ज्या ज्या वेळेला इम्रोज खानच्या बॉलिंगवर षटकार आला ना, त्यानंतर लगेच त्याने प्रत्युत्तर विकेटने दिले. पहिल्या ओव्हरमध्ये देखील तेच चित्र आपल्याला पाहायला मिळालं, जेव्हा षटकार ठोकला इम्रोज मुदस्सिर खान याने, आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या बॉलवर त्याला फॅलच्या दिशेने पाठवलं, आणि हेच चित्र आत्ता मात्र पुन्हा एकदा पाहायला मिळते. तिसऱ्या षटकामध्ये षटकार ठोकला राहुल कश्यप याने, आणि लगेच त्याला प्रत्युत्तर विकेटने दिलं गोलंदाज इम्रोज खानेने. दोन स्पेलमध्ये इम्रोज खान यांनी धावा खर्च केल्या 15, 2 विकेटचं त्याने नुकसान केलंय. रियाजाने देखील चांगली बॉलिंग केली, 9 धावा 1 गडी बाद. आणि आता मात्र टीम मिटिंग चर्चा होत असताना मैदानाच्या आतमध्ये, कारण 12 बॉल शिल्लक आहेत आणि 12 बॉलमध्ये रन करायच्या त्या 20. 12 चेंडू आणि 20 धावा. बारा चेंडूमध्ये 20 धावांची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. अजूनही मॅच ऑन आहे. एखादा जर चांगला षटक आला गोलंदाजी करणाऱ्या टीमकडनं, तर लगेच पुन्हा एकदा कम बॅक होईल, मॅच मध्ये पकड निर्माण करेल फिल्डिंग करणाऱ्या टीम रॉयल स्टारर्स मीरा रोड हा संघ. आणि एका षटक जर चांगला राहिला, कमीत कमी 12 ते 13 धावा या षटकामध्ये जोडल्या गेल्या, तर लगेच पुन्हा एकदा मॅच मध्ये बिग डॅडी 47 बुमराह हा संघ आपल्याला पाहायला मिळतो. हे जरतरचं आहे क्रिकेटमध्ये, जरतरला कुठल्याही प्रकारचा थारा नाहीये. 12 बॉल शिल्लक आहे, 20 धावांची गरज आहे. एक पहिलीच चांगली मॅच आपल्याला पाहायला मिळते. जेव्हा दोन प्रोफेशनल संघ खेळतात तेव्हाच क्रिकेटचा दर्जा, क्रिकेटचा स्टँडर्ड काय आहे हे आपल्याला पाहायला मिळते. आणि आजच्या दिवसातील पहिला सामना त्या स्थितीमध्ये जात असताना 12 बॉल शिल्लक आहेत आणि 12 बॉलमध्ये 20 धावांची गरज आहे. चौथ्या षटकाची जबाबदारी आता मात्र इथे गुलसाद या गोलंदाजावर सोपवली गेली. एका बाजूला सुमित आहे ज्याच्या बॅटमधून एक मोठा धमाका आलाय, त्याची भूमिका देखील फार महत्वाची राहील. बॉल चालू येतोय मिड ऑफ मधून लॉंग ऑफ बॉर्डर लाईनच्याकडे, फिल्डिंग चांगली आहे, थ्रो थोडासा खराब आणि उशिरा आला, आणि रनिंग बिटवीन द विकेट अतिशय चांगली आहे. दोन्ही फलंदाजाचा ताळमेल अतिशय चांगला आहे, कारण मनसूरला माहिती आहे सुमित एक चांगला बॅट्समन आहे, त्याच्या बॅटमधून एक षटकार आला आणि जास्तीत जास्त स्ट्राईक देण्याचा प्रयत्न तो करत असताना, कारण तो आतापर्यंत एक इन्फॉर्म बॅट्समन आहे. या मॅचमध्ये 2 बरोबर टीमची धावसंख्येमध्ये वाढ होत असताना टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 26 या आकड्यावर. लक्ष खूपच कमी ठेवलं होतं 44 धावांचं, मात्र अक्षरशः गोलंदाजी जे जोरावर इथं संघर्ष करावा लागतो, मेहनत करावी लागते फलंदाजी करणाऱ्या बिग डॅडी 47 बुमराह या टीमला. चेंडू शिल्लक आहे या मॅचमध्ये 11 बॉलमध्ये 18 धावांची गरज हा सामना जिंकण्यासाठी. एका बाजूला सुमित एक षटकार, 2 दुहेरी, 2 सिंगल आणि 3 डॉट बॉल तो आतापर्यंत खेळलाय. त्याची भूमिका फार महत्वाची राहील या मॅचमध्ये, कारण की इन्फॉर्म बॅट्समन आहे, टच मध्ये फॉर्म मध्ये आहे. तर दुसऱ्या बाजूला नवीन फलंदाज मनसूर नॉ स्ट्राइकिंग एंडला. गुलसाद गोलंदाजी ट्रॅकवर विकेटकीपर साठी हा बॉल सोडून दिलाय. एक मी तर म्हणे चुकीचा निर्णय इथं घेतलाय फलंदाज सुमित याने, त्याला असं वाटलं होतं की लेगस्टिकच्या बाहेर हा चेंडू जाईल, कदाचित पंच वाईट देतील, मात्र चांगला बॉल होता, सरळ मिडल एसटीच्या वरतून हा बॉल मार्गस्थ झाला उभेद खान याच्या हातामध्ये, एसटी रक्षकाच्या भूमिकेमध्ये, ज्याने चांगली बॅटिंग केली होती आपल्या टीमसाठी. 9 बॉलमध्ये 7 बॉलमध्ये 12 धावांचं योगदान त्याने दिलं होतं. आणि आता मात्र 10 चेंडू
आणि 18 धावांची गरज असताना सरळ यष्ट्यांचा वेध फलंदाज बाद क्लीन बॉलच्या स्वरूपात येतो. फलंदाज सुमितला जावं लागेल पॅवेलियनच्या दिशेने आणि एक मोठा झटका मोठा खेळाडू मैदानाच्या बाहेर जात असताना सुमित नऊ चेंडू आणि नऊ चेंडू मध्ये 18 धावांची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. मॅच कुठे होती मॅच कुठे घेऊन गेलेत फिल्डिंग करणारा हा संघ आणि त्याचा निश्चितच श्रेय जाईल इम्रोज खान याच्यासाठी कारण त्याच्या वैयक्तिक दोन स्पेल मध्ये त्याने फक्त 15 धावा खर्च केल्या आणि दोन चांगल्या विकेट त्याने मिळवल्या. मुदतसीर खान याला त्याने बाद केलं आणि त्याच्यानंतर जर पाहिलं तर राहुल कश्यप याला देखील त्याने बॅट बाद केलं ज्या फलंदाजाच्या बॅट मधून एक एक षटकार आलाय. नवीन फलंदाज पिंटू स्ट्राइकिंग गेनला बॅटिंग करण्यासाठी 9 बॉल मध्ये 18 धावांची गरज आहे. षटकारांच्या परिभाषेत जर सांगायचं जात 3 षटकार मॅच घेऊन जाईल बिग डॅडी 41 मुंब्रा हा संघ आणि 7 ते त्यांचा विकेटचं नुकसान झालं. डॉट बॉल आला तर दबाव वाढेल फलंदाजी करणाऱ्या टीमवर आणि तोच दबाव वाढवण्याचा इथे गुलसाद प्रयत्न करतोय कारण आतापर्यंत गुलसाद याने 3 बॉल टाकलेत. 3 बॉल मध्ये त्याने फक्त 2 धावा खर्च केल्यात एक विकेटचं नुकसान केलंय आणि चांगली गोलंदाजी म्हणून तो या स्पर्धेमध्ये चांगली बॉलिंग करतोय. 9 बॉल मध्ये 18 धावांची गरज हा सामना जिंकण्यासाठी शेवटच्या बॉल पर्यंत ही मॅच जाईल यातील मात्र शंका नाही कारण दोन बलाढ्य संघ आहेत दोन प्रोफेशनल संघ सातत्याने एक चांगला क्रिकेट खेळतात आणि आज रबर बॉल स्पर्धा खेळण्यासाठी या विभागात आलेत. फुल टॉस होता ऑन साईडला बॉलला टर्न केलं मनगटच्या साईने बॉलला वळवलाय डीपला फिल्डर एक सिंगल कंप्लीट दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न बॉलर एंड कडे थ्रो आला असता तर कदाचित काहीतरी वेगळं चित्र पाहायला मिळालं असतं. मात्र फलंदाजाने पाहिलं का फिल्डरच्या हातामध्ये बॉल आहे हुलकावणी त्याने जरूर दिली होती मात्र एकच धाव समाधान व्यक्त करावं लागेल आणि एकच्या बरोबर टीमची धावसंख्या स्कोअर कार्डवर 27 धावा लक्ष ठेवला होता या मॅचमध्ये 44 धावांचा 5 षटकांच्या या मॅचमध्ये आणि आत्ता मात्र समीकरण आहे ते 18-8 बॉल आणि 8 बॉलमध्ये 17 धावांची गरज 8 चेंडू आणि 17 धावा चांगली मॅच रंगत असताना आजच्या दिवसातील पहिला सामना एका बाजूला मीरा रोड आहे तर दुसऱ्या बाजूला ठाणे परिसरातील मुंब्रा संघ बिग डॅडी 47 या नावानं हा संघ मैदानामध्ये उतरलाय. फुल टॉस होता ऑफ साईडला चेंडूला दिशा दिली बघायचा बॉल चालला इथे सुपर कव्हर क्षेत्रामध्ये फिल्डिंग थोडीशी खराब झाली मात्र चेंडू अडवलाय या शत्रुरक्षकाने आणि तत्पूर्वी 2 धावा इथे अर्जित केल्या जातात आणि 2 बरोबर टीमची धावसंख्या पुढे सरकताना पोहोचते ती 29 या आकड्यावर. 7 चेंडूमध्ये 15 धावांची गरज आहे. हा चेंडू खूप महत्वाचा असेल दोन्ही संघांसाठी. या बॉलवर जर मोठा षटकार आला तर पुन्हा एकदा कम बॅक होईल बिग डॅडी 47 उमरा हा संघ आणि हा बॉल जर डॉट गेला सिंगल गेले डबल आली तर दबाव निर्माण होईल फलंदाजी करणाऱ्या टीमवर. पुढचा बॉल बॉल तर सोडून दिला विकेट किपरसाठी पंचांची भूमिका फार महत्वाची राहील या बॉलवर आणि अशा प्रकारे जर पाहिलं तर 4 षटकांचा खेळ संपलाय. 4 षटकाच्या समाप्तीनंतर स्कोअर कार्डवर धावसंख्या आहे ती 29 आणि आता मात्र 6 बॉल आणि 6 बॉलमध्ये 15 धावांची आवश्यकता हा सामना जिंकण्यासाठी. काय म्हणाल चंदू सर? नक्की सर, क्रिकेटच्या खेळात कधी काय होईल याचा नेम नाही त्याचं उत्तम उदाहरण आज पहिल्याच मॅच मध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालंय. असं वाटत होतं मॅच एकतर्फी होते की काय, मुंब्रा संघ सहजासहजी मॅच जिंकतोय की काय, परंतु मीरा रोड संघ देखील तेवढ्याच जिगरीने मैदानात उतरला. एका मागोमाग एक चांगली षटकं आली आणि मॅच मध्ये रंगत मात्र भरली गेली. आता अजूनही 6 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता आहे. क्रिकेटचा खेळ म्हणूनच आपल्याला आवडतो, क्रिकेटचा खेळ म्हणूनच आपण मैदानात येतो, क्रिकेटचा खेळ असा आहे म्हणूनच आपण तासन तास टीव्ही समोर किंवा मोबाईलवर देखील या मॅचेसचा आनंद घेतो. घोडबंदर रोड चषकातील पहिलीच मॅच रंगात आली आहे आणि आकाशात ढग मात्र जमा झालेत. पावसाची आपण वाट जरूर पाहतोय परंतु सध्याच्या घडीला पहिल्या मॅचने आपल्या सर्वांचं मनोरंजन केलेलं आहे. बघता बघता मॅच रंग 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 भरताना पाहायला मिळत आहे आणि ही सुरुवात आहे सुनील सर, ही सुरुवात आहे पुढील 3 दिवस उच्च दर्जाचं क्रिकेट या घोडबंदर चषकाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, मुंब्रा जिंकणार की मीरा रोड जिंकणार, मीरा रोड जिंकणार की मुंब्रा जिंकणार, आज घोडबंदर चषकातील पहिली मॅच कोण जिंकणार? निर्णायक षटक आहे, निर्णायक 6 बॉल आणि 6 बॉल मध्ये रन करायचे या मॅच मध्ये 15 धावा.
सहा चेंडू आणि 15 धावांनी शेवटचा महत्वपूर्ण षटक इथं सोपवलंय. श्रीकांत शेट्टीच्या खांद्यावर सहा बॉल मध्ये त्याला धावा डिफेंड करायच्या त्या 15, त्या दुसऱ्या बाजूला सहा बॉल मध्ये धावा चेस करायच्या त्या 15 बिग डॅडी 47 मुंब्रा या संघाला. असं वाटलं नव्हतं की शेवटच्या ओव्हरपर्यंत ही मॅच रंगेल, कारण लक्ष ठेवलं होता 44 धावांचं. आणि त्यानंतर जर पाहिलं तर रबर बॉल आहे आणि रबर बॉलच्या स्पर्धेमध्ये पहिलंच जर पाहिलं तर 70-80 देखील धावा इथे चेस होताना आपण कित्येक वेळेला पाहिलेत. आणि या स्पर्धेमध्ये या मॅच मध्ये 44 धावांचं आव्हान देखील ठेवलं होतं बिग डॅडी 47 मुंब्रा या टीम समोर. सहा चेंडू आणि सहा चेंडू मध्ये निर्णय, एक 15 धावांची गरज आहे. पहिलाच बॉल राईट आर्म ओव्हर द विकेट, शरीरापासून दूर खेळण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न होता इथं, उभेत करण्याचा. यस अंपायर सिग्नल, इट इज वाईड, एक्स्ट्रा बरोबर, एक्स्ट्रा 2 रन इथे मिळतील. आणि 2 बरोबर पुन्हा एकदा मॅचचं समीकरण बदललंय. 6 बॉल आणि 6 बॉल मध्ये रन करायच्या त्या 13 धावा. विकास पाटील यांचा देखील शुभ आगमन इथे झालंय. ठाणे महानगरपालिका परिवहन सदस्य विकास पाटील यांचं देखील शुभ आगमन या क्रीडानगरीमध्ये, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. तर 6 चेंडू आणि 13 धावांची गरज आहे. पहिलाच बॉल इथं खराब हाताला गेला श्रीकांत शेट्टी याने. राईट आर्म ओव्हर द विकेट, शॉर्ट बोलतो, शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न, ऑन साईडला डीपला फिल्डर वेगाने पुढे सरसावले, एक सिंगल कंप्लीट झाली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न येतो, विकेट किपर एंड करत तो येईपर्यंत 2 धावा इथे कंप्लीट केल्या जातात. आणि थोडासा नाराज दिसतोय उभेद खान हा यष्टी रक्षक आपल्या खेळाडूवर, कारण थोडीशी मेहनत करावी लागली होती, थोडासा पुढे सरसावला होता, वेगाने जर बॉल गॅदर केला असता तर कदाचित इथे परतावा लागला असतं मनसूर या खेळाडूला. आता मात्र 5 बॉल आणि 5 बॉल मध्ये 11, 5 चेंडू मध्ये 11 धावांची गरज आहे हा सामना जिंकण्यासाठी. मनसूर चांगली बॅटिंग करतोय. पहिलाच बॉल श्रीकांत शेट्टी यांनी खराब टाकला होता, 1+1 2 धावा आल्या होत्या त्या बॉलवर, कारण उभेद खान येथे डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला होता त्या बॉलवर आणि त्यानंतर स्ट्राईक रोटेट झाली. पिंटू खेळतो एका धावेंवर. 5 बॉल मध्ये 11 धावांची गरज, दोन खेळाडू चर्चा करत असताना हे गरजेचे आहे, कारण निर्णायक षटक आहे. 5 बॉल मध्ये 11 धावांची गरज आहे आणि कुठला संघ या स्पर्धेमध्ये आपला आव्हान कायम ठेवेल ते सांगणारे 5 बॉल. 5 बॉल मध्ये 11 रन लक्ष ठेवलं होतं फक्त 44 धावांचं 30 बॉल मध्ये. आणि काही इम्रोज खान यांनी सुरुवात करून दिली आपल्या टीमसाठी, 2 स्पेलमध्ये फक्त त्याने 15 धावा खर्च केला, 2 विकेटचं नुकसान केलं. त्याच्यानंतर रियाजने देखील चांगली बॉलिंग केली आणि त्यानंतर गुलसाजचं नक्कीच मी कौतुक करेन. लोअर फुल टॉस होतं, ऑफ साईडला बॉलला टर्न केलाय, लॉंग ऑफ मध्ये फिल्डिंग चांगली आहे, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, विकेट किपर एंड कडे तो येईल बघायचा, डायरेक्ट हिट तर झालाय विकेट किपर एंड विकेट किपर याच्याकडनं, मात्र तो पूर्वी आपल्या पॉपिंग क्रेसमध्ये फ्रेममध्ये सुखरूप होता फलंदाज मनसूर. आणि अशा प्रकारे 4 बॉल आणि 4 बॉल मध्ये रन करायचे आहेत त्या 9, 4 बॉल मध्ये 9 धावांची गरज आहे. अजूनही दोन्ही संघांना बराबरची संधी आहे, अजूनही सामना ऑन आहे.
तीन चेंडू आणि तीन चेंडू मध्ये आठ धावांची गरज, तीन बॉलाने आठ धावा। आता मध्ये उत्कंठा शिगेला पोहोचले, या मॅच मध्ये कुठला संघ आपला आव्हान कायम ठेवेल, कुठला संघ या स्पर्धेतून बाहेर जाईल ते सांगणारे। आता मात्र शेवटचे तीन बॉल शिल्लक आहेत, तीन बॉल मध्ये आठ धावांची गरज आहे। म्हणजे आता एखादा षटकार येणं अनिवार्य असेल फलंदाजी करणाऱ्या टीमसाठी। एका बाजूला जर पाहिलं तर पिंटू सारखा एक कट्टा कट्टा फलंदाज बाद झाला रनआउटच्या स्वरूपात, त्याने आपली विकेट आत्मसमर्पण केली फलंदाज मनसूर याच्यासाठी। बघायचा तोच मनसूर डबल सिंगलने धावसंख्या वाढवतो, मात्र जिंकण्यासाठी तीन चेंडू मध्ये अजूनही आठ धावांची गरज आहे। तीन बॉल मध्ये आठ धावा, हृदयाची धडधड वाढवणारा सामना, पहिलाच सामना आपल्या समोर रंगत असताना तीन चेंडू मध्ये आठ धावा। श्रीकांत शेट्टी पुढचा बॉल थोडीशी खराब चुकी आणि त्याचा मोबदला कदाचित चुकवावा लागेल, लेग स्टिक सोडून जाणारा हा बॉल होता, वाईड येतो अंपायरच्या माध्यमातून आणि वाईडच्या जोरावर पुन्हा एकदा मॅच मध्ये रोमहर्षक वाढत असताना आता मात्र तीन बॉल आणि तीन बॉल मध्ये सात धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी। तीन बॉल मध्ये सात धावा, पहिलाच बॉल खराब हाताळला होता गोलंदाज श्रीकांत शेट्टी याने, त्यानंतर चौथा चेंडू हाताळला देखील लेग स्टिकच्या बाहेर हा चेंडू हाताळला गेला वाईड। तीन बॉल मध्ये सात धावा बघायचा अशीचे किरण आता मात्र इथे जागृत केलेत इथे गोलंदाज श्रीकांत शेट्टे या गोलंदाजाने समोरच्या संघाला एक बेनिफिट दिले, ज्या पद्धतीने त्यांनी दोन वाईड हाताळले होते तीन धावा एक्स्ट्राच्या स्वरूपात त्यांनी खर्च केलेत। लक्ष होतं शेवटच्या सहा बॉल मध्ये पंधरा धावांचं आणि त्या लक्ष्यापर्यंत आतापर्यंत चांगली वाटचाल करतोय, मात्र तीन बॉल शिल्लक आहेत सात धावांची गरज। तीन चेंडू आणि सात धावा, इनसाइड आउटचा फटका केला फिल्डर आहे डीपला, सरळ त्याच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय, शत्रक्षक होता तिथे। अमीर दाफेदार यांनी वान मौक्याच्या क्षणी चांगली फिल्डिंग केली ऑफ साईडला, इनसाइड आउटचा फटका खेळण्याचा प्रयत्न होता फलंदाज मनसूर याचा, फलंदाज बाद झाला। चांगली क्षत्रक्षाची विवेचना आपल्याला पाहायला मिळते, फिल्डिंग डिपार्टमेंट गोलंदाज डिपार्टमेंट चांगलं आहे दो जर पाहिलं तर रॉयल स्टनर मीरा रोड या संघाचं। आणि आता मात्र शेवटचे दोन बॉल शिल्लक आहेत आणि दोन बॉल मध्ये सात धावांची गरज हा सामना जिंकण्यासाठी। दोन चेंडू मध्ये सात धावा हा बॉल खूप महत्वाचा असेल, या बॉलवर जर एखादं सिंगल जरी आली तर शेवटच्या बॉल पर्यंत हा सामना जाऊ शकेल, मात्र हा बॉल जर निर्धाव आला तर पुन्हा एकदा मॅच मध्ये रॉयल स्टार्स मीरा रोड हा संघ आपल्याला पाहायला मिळेल। सहा चेंडू मध्ये पंधरा धावांची गरज होती, दोन बॉलचा खेळ शिल्लक आहे, सात धावांची गरज आहे। एका बाजूला गोलंदाजी ट्रॅकवर श्रीकांत शेट्टी आहे, चार बॉल मध्ये आठ धावा आतापर्यंत त्यांनी खर्च केलेत, दोन बॉल शिल्लक आहेत, संपूर्ण जबाबदारी त्याच्या खांद्यावर इथे कॅप्टनने दिली। शेवटच्या सहा बॉल मध्ये पंधरा धावांची ज्यावेळेस गरज होती तर नवीन बॅट्समन मैदानाच्या आत मध्ये शेजान येतोय स्ट्राइकिंग एंडला बॅटिंग करण्यासाठी सुरेख गोलंदाजी करत असताना श्रीकांत शेट्टी डॉट बॉल येतोय निर्धाव बॉल सरळ यष्टीरक्षक उबेद खानाच्या हातामध्ये आणि आता मात्र मॅच मध्ये मजबूत पकड निर्माण केले रॉयल स्टनर्स विरार विरार संघाने अक्षरशः आपल्या गोलंदाजाच्या जोरावर काय बॉलिंग केली इथे। गोलंदाज जर आपण पाहिलं तर इम्ब्रोस खान याचं नक्कीच मी कौतुक करेन, दोन षटकामध्ये त्याने पंधरा धावा दोन गडी बाद केले आणि त्याच्यानंतर जो शेवटचा चौथा षटक होता ना गुलसाद याने काय हाताला गेलं, पाच धावा एक गडी बाद करून बारा बॉल मध्ये वीस धावांची गरज होती आणि तिथूनच कुठेतरी मॅचला कलाटणी देणार तो महत्वपूर्ण षटक ठरलं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण शेवटच्या सहा बॉल मध्ये पंधरा धावांची गरज होती आणि श्रीकांत शेट्टी आता मात्र गोलंदाजी ट्रॅकवर आहे शेवटचा बॉल टाकण्यासाठी तयार, एक चेंडू आणि सात धावांची गरज आहे। कंपल्सरी चेसिंग आहे या स्पर्धेचा नियम, याची माहिती नक्कीच पहिल्याच बॉल पासून जेव्हा या स्पर्धेला सुरुवात झाली तुमच्यापर्यंत पोहोचवली गेली। एक बॉल आणि सात धावा, आणखीन एक डॉट बॉल सुरेख बॉल गोलंदाजी इथं श्रीकांत शेट्टीने शेवटच्या ओव्हरमध्ये करून दाखवली आणि बिग डॅडी 47 मुंब्रा हा संघ इथं पराभूत होते। रॉयल स्टनर्स मीरा रोड हा संघ आपल्या पहिल्या विजयाची नोंद करत असताना दुसऱ्या फेरीमध्ये जाऊन पोहोचणारा पहिल्या दिवसातील पहिला संघ रॉयल स्टनर्स मीरा रोड।